फुग्याची पाती. काव्यलेखन डॉक्टर बाळकृष्ण लळित. वाचन शशिकांत कांबळी. बरा झाला देवी, आमका तुझा दर्शन घेऊक न देणारेच तुझा दर्शन घेऊचे भायरे झाले आता. गतसाली जत्रेक फुगो न घेता मी तुझ्या नावान घेतलेली पाती मैत्रिणींनी नेऊन दिली तुका. मी आपला ढोला बुडी बसान मनात चितय, माझी देवी कशी सजली असत आता माथोवर पातीये माळून. म्हणून डोळे मिटान नजरेसमोर आणि ती का, तिचा कधीच न बघलेला रूप नजरेसमोर आणि मिया. आणि मैत्रिणीक बाहेर इल्यार इचारी खुळ्या सारा, घेतल्यान काय गो देवीन माझी पाती. आपण म्हणान बाजूक तर नाही ठेवक. मैत्रिणी हसत हसत नी आपलो बाळिंगणाचो हक्काचो जागो धरत, नि मी आपला माझ्या हातची पाती माळणाऱ्या देवीक डोळे फोडीत बघित रवय. लांबसून नजर फिरय, दारातसून रिगणारी माणसाच माणसा. माझी पाती माळणारी देवी कशी दिसत असात आता. मनात खूप खूप ये. देवळातली तरंगा बघूची, रंगीबेरंगी साडीओ नेसलेली, बारापाचाचे कळस बघूचे, समोरच्या घाटेक कधी लागतीत हात माझे. जमला तर घोटी भरूची तिची, समोर उभ्या रावान पाया पडूचो नि इचारूचो जाब एकदाचो. सकल्या भावनिक साक्षेक ठेवून देवी वांगडा लगीन लायला कोणी तुझा. नि उत्तर न देणाऱ्या देवी समोर रडान हुद्दो करून घेऊचो जीवाचो. मध्यान राती गणपती बिली मारो येईसर उपाशी ढोल बडयणारो बापूस मरणा कसो नाही माझो. आमच्यातसून फिरताना बिली मारो तळी पण लांबच धरी जरा, नि पैसे तळीयेत टाकताना पैशाची आपड तर झाली नाही माते का. म्हणून काळीच फुटान जाय माझा. ती तळी नि माथोभर पातियो माळणारो बापियोच तो बिली मारो देवी होय माझो. नि तेकाच पाया पडान दर्शन होय माझा. राजा राणी बघित रवय मी रातभर. सकाळी आऊस घरात गेल्या विचारी, फुगो घेतलंस मगो जत्रेत नि खाजा गो. तेव्हा तेव्हा रातभर देवीन माळलेली निमी न बघलेली माझी फुग्याची पाती दिसभर नजरेत भरान रावा. माझ्या नजरेत भरान रावा फुग्याची पाती माझ्या.